एव्हरीवन, दिव्या स्पीक रेसिपी या चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण अतिशय पौष्टिक मुलांच्या आवडीचे असे बीटरूटचे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी लागणारे साहित्य बघू। 2 वाटी गव्हाचे पीठ, 2 बीट इथे मी साल काढून घेतले आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 आल्याचे तुकडे, 1 चमचा ओवा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ। इथे मी संपूर्ण बीट छोटे छोटे क्यूब करून कट करून घेतला आहे। तरी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ऍड करूया बीट, मिरची, आलं आणि थोडस 2 ते 3 चमचे फक्त आपण पाणी वापरून याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेऊ। इथे मी संपूर्ण बीटची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे। तरी आता आपण परातीमध्ये ऍड करूया गव्हाचे पीठ। यामध्ये आपण ऍड करणार आहोत ओवा। ओवा आपल्याला थोडासा हातावर स्मॅश करून यामध्ये ऍड करायचा आहे। चवीनुसार मीठ, धनेपूड, गरम मसाला आणि जी आपण पेस्ट बनवून घेतली होती बीटची ती आपण 2 ते 3 चमचे यामध्ये ऍड करणार आहोत। आणि हे संपूर्ण साहित्य छान असं मळून घेणार आहोत। बीटची पेस्ट आपल्याला संपूर्ण एकदमच वापरायची नाही, जशी लागेल तशी आपण थोडी थोडी यामध्ये ऍड करून छान असा घट्टसर याचा गोळा बनवून घेऊ। पीठ अजून कोरडं आहे, त्यामुळे उरलेली संपूर्ण पेस्ट सुद्धा मी यामध्ये ऍड करून घेत आहे। जसं लागेल तसं थोडं थोडं तुम्ही पाणी वापरून आता याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊ। इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ऍड केलं आहे। तेच पाणी आपण जसं लागेल तसं पिठाला वापरून पीठ छान असं मळून घेऊ। इथे मी संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं आहे। तरी याला वरून लावू थोडस तेल आणि झाकून आपण 10 मिनिट याला रेस्ट होण्यासाठी ठेवू। 10 मिनिट झाले आहेत। पीठ आता चांगलं असं भिजलं गेलं आहे। तर याला एकदा छान असं मळून घेऊ। इथे मी पीठ चांगलं असं मळून घेतलं आहे। तरी आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ। तुम्हाला ज्या साईजचा पराठा हवाय त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता। इथे मी संपूर्ण पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत। तर यामधला एक गोळा घेऊन थोडासा असा गव्हाच्या पिठामध्ये आपण डीप करून याला लाटून घेऊ। जशी आपण चपाती लाटतो अगदी त्या पद्धतीनेच आपण हा पराठा लाटून घेणार आहोत। पहिल्यांदा थोडीशी अशी छोटी याची पारी लाटून घ्यायची आहे आणि याच्या मधोमध थोडं तेल लावून याच्याशी घडी मारून घेऊ। परत एकदा थोडस मैद्याच्या पिठामध्ये आपण डीप करून याचा गोल पराठा लाटून घेऊ।
इथे मी संपूर्ण पराठा लाटून घेतला आहे। हा बीटचा पराठा आहे, त्यामुळे याच्या कडा थोड्याशा अशा चिरल्या जातात। त्यामुळे आपण अशी एखादी प्लेट घेऊन या अशी पराठ्यावर ठेवून याच्या कडा चिरण्याच्या सहाय्याने अशा कट करून घेऊ, जेणेकरून त्याला छान असा गोल आकार येईल। तुम्ही बघू शकता मस्त असा गोल पराठा आपला बनवून रेडी आहे। बघताच क्षणी लहान मुलांना खाऊ वाटणारा असा। आता आपण हा पराठा शेकून घेऊ। इथे मी तवा हाय फ्लेम वरती गरम करून घेतला आहे, तर यावर टाकू आपण लाटून घेतलेला पराठा। आणि 1 मिनिट भरासाठी आपण एक बाजू भाजून घेऊ। एक बाजू शेकली आहे, तर याला आता आपण उलटून घेऊ। आणि वरून लावू थोडंसं तेल। आणि परत एकदा याला आपण उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता। बघू शकता तुम्ही मस्त असा पराठा आपला फुगला आहे। तरी 2 ते 3 मिनिट आपण दोन्ही बाजू छान अशा भाजून घेऊ। 1 मिनिट भरासाठी एक बाजू शेकली गेली आहे, तरी पराठा आपण असा उलटून वरून लावू याला थोडंसं तेल। दुसऱ्या बाजूने सुद्धा याला आपण तेल लावून घेऊ आणि दोन्ही बाजूनी पराठा छान असा भाजून घेऊ। मस्त असा पराठा फुगला आहे। असे हे बीटचे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिन मध्ये देऊ शकता। हेल्दी आणि अगदी टेस्टी अशी ही रेसिपी आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट मध्ये जरूर कळवा। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये। थँक यू।